परभणी जिल्ह्यातील 498 ग्राम पंचायतीसाठी आज मतदान होत आहे. जिल्ह्यात एकूण 556 ग्राम पंचायती आहेत, त्यापैकी 68 ग्राम पंचायती या बिनविरोध झाल्या आहेत. जिल्ह्यातील एकूण 1582 मतदान केंद्रावर मतदान शांततेत सुरू आहे, तर 89 केंद्र ही संवेदनशील केंद्र म्हणून जिल्हा प्रशासनाने घोषित केली आहे. सकाळी 8 ते सायंकाळी 5 पर्यंत हे मतदान होणार आहे. परभणी जिल्ह्यातही 498 ग्रामपंचायतीसाठी आज मतदान होत आहे, तर जिल्ह्यात एकूण 566 ग्रामपंचायती आहेत, त्यापैकी 68 ग्रामपंचायती या बिनविरोध झाल्या आहेत. दरम्यान या मतदान प्रक्रियेचा आढावा घेतलाय आमचे परभणीचे प्रतिनिधी नजीर खान यांनी. परभणी जिल्ह्यातील 498 ग्रामपंचायतीवर आज निवडणूक प्रक्रिया सकाळी 8 वाजल्यापासून सुरळीतपणे पार पडत असून जिल्ह्यात एकूण 568 इतके ग्रामपंचायत असून त्यामध्ये 68 ग्रामपंचायती ह्या आधीच बिनविरोध निवडून आलेल्या आहेत, त्यामुळे आज फक्त 498 एवढ्या ग्रामपंचायतीवर निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. सकाळी 8 वाजल्यापासून या ठिकाणी जिल्हाभरात शांततेत मतदान सुरू असून सोशल डिस्टन्सिंगचं या ठिकाणी तंतोतंत पालन करण्यात येत असून जिल्ह्याभरात 1582 इतके केंद्र उभारण्यात आलेले आहे, त्यापैकी 89 केंद्र हे संवेदनशील म्हणून जिल्हा प्रशासनानं घोषित केलेले आहेत. एकंदरीतच सकाळपासून मतदानाची प्रक्रिया जी आहे ती सुरळीतपणे सुरू असून जिल्हा प्रशासनानं कोविड संदर्भात विशेष उपाययोजना अंमलात आणलेल्या आहेत. सोशल डिस्टन्सिंगचं या ठिकाणी पालन केला जातोय, तर मास्क देखील लावण्यासाठी प्रशासन या ठिकाणी सक्ती करत असल्याचं या ठिकाणी एकूण चित्र आहे. त्यामुळं संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू असणार असून त्यानंतर एकूण टक्केवारी किती झाली याचा आपल्याला एकूण माहिती समोर येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल धबालेसह नजीर खान, जय महाराष्ट्र न्यूज, परभणी.